आपण बनवणार आहोत आवला कँडी। ह्यापूर्वी सुद्धा मी तुमच्यासोबत आवला कँडीची रेसिपी शेअर केलेली आहे। आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने आणि झटपट होणारे आवला कँडी बनवणार आहोत। त्याच्यासाठी मी इथे 1 किलो आवळे घेतलेले आहेत। हे स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत। हे आपण एका प्लास्टिकच्या बॅग मध्ये भरून ठेवणार आहोत। तुमच्याकडे जर झिपलॉक बॅग असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही भरू शकता। अशा पद्धतीने आपण इथे गाठ मारून 24 तासासाठी फ्रीजर मध्ये ठेवणार आहोत। 24 तासानंतर सर्व आवळे जे आहेत ते तुम्ही पाहू शकता, याच्यावरती बर्फ जमलेला आहे। तर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साधं पाणी ओतायचंय। पूर्ण आवळे डुबतील असं पाणी घालून ठेवायचं आहे आणि हे आता आपण 4 तासासाठी झाकून ठेवणार आहोत। 4 ते 5 तासानंतर आपण हे आवळे पाण्यातून बाहेर काढायचे। 4 ते 5 तासानंतर आपण हे आवळे पाण्यातून बाहेर काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता की हे आवळे असे मऊ झालेले असणार आणि सहजच ते बियांपासून वेगळे होऊ शकतात। मऊ झालेले आवळे हे आपण बियांपासून सहज वेगळे करू शकतो आणि अशा पद्धतीने त्याचे पण सालही काढू शकतो। आणि हे आपण एका डिश मध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने आपण सर्व आवळ्यांच्या साली काढून घेणार आहोत आणि बियांपासून वेगळे करून घेणार आहोत। आणखी एक करून दाखवते। अशा पद्धतीने आपण सर्व आवळ्यांच्या फोडी वेगळ्या करून घेणार आहोत। इथे मी ह्या साली आणि बियांपासून सर्व पीसेस सेपरेट करून घेतलेले आहेत, ते वेगळे करून घेतलेले आहेत। आता हे आपण एका डिश मध्ये काढून पंख्याखाली अर्धा तास वाळवून घेणार आहोत किंवा एखाद्या कोरड्या कपड्यावरती टाकून तुम्ही पंख्याखाली अर्धा तास 1 तास असं वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याच्यामधला जो ओलसरपणा असेल तो निघून जाईल। अर्धा तास झालेला आहे। आवळे छान कोरडे झालेले आहेत, हे पहा। आता हे आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत ज्याच्यामध्ये आपण आवळे भिजत टाकले होते। भांडं सुद्धा कोरडं असणं खूप गरजेचं आहे। आता ह्याला पाणी लागता कामा नये। आपण हे आवळे 1 किलो घेतले होते। 1 किलो आवळ्यांमधून 100 ग्रॅम बिया बाहेर पडतात, पण 1 किलो आवळ्यासाठी मी अर्धा किलो साखर वापरते आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। साखर ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे आणि 5 दिवस ही साखर आपण दररोज अशीच ढवळत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे। साखर टाकून झाल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व आवळ्यांना लागेल अशा पद्धतीने साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि हे आता आपण भांडं 5 दिवसासाठी झाकून ठेवणार आहोत आणि दररोज अशाच पद्धतीने साखर मिक्स करत राहायचं आहे। 5 दिवसात आवळ्यांमध्ये साखर चांगली मुरते। 5 दिवस झालेले आहेत। आवळे छान पाकामध्ये मुरलेले आहेत। हे मी 5 दिवस अशा पद्धतीने मिक्स करून किंवा फळीच्या सहाय्याने मिक्स करून पाकामध्ये मुरवून घेतलेले आहेत आणि फोडी खूप छान अशा फुललेल्या आहेत। आता आपण एका भांड्यामध्ये गाळून घेऊया। इथे मी गाळणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सर्व गाळून घ्यायचे आहे।
सर्व आवले अशा पद्धतीने गाळून घ्यायचे आहेत आणि त्याचं जे रस आहे, ज्यूस, हे सरबत म्हणून तुम्ही वापरू शकताय. हे फेकायचं नाहीये, अतिशय उत्तम असतं आरोग्यासाठी. साखर आणि आवल्याच्या रसाचं मिश्रण आहे ते आता मी साईडला ठेवलेलं आहे. आवळे आपले गाळून झाल्यानंतर अशा पद्धतीने आवळ्याच्या फोडी वाळवून घ्यायच्या आहेत. एखाद्या डिशमध्ये किंवा प्लास्टिक पेपरवरती पसरवून या 3 ते 4 दिवस वाळवून घ्यायच्या आहेत. त्या तुम्ही रूम टेम्परेचरमध्ये वाळवल्यात तरी सुद्धा चालतील किंवा उन्हामध्ये वाळवल्यात तरी सुद्धा चालतील. अशा पद्धतीने आपण हे सर्व लावून घेणार आहोत. आता हे आपण 3 ते 4 दिवस वाळवून घेणार आहोत. 3 ते 4 दिवस आवळे छान सुकवून घेतलेले आहेत. हे पहा, छान कोरडे झालेले आहेत. आता आपण एकत्र करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. तर इथे मी घेतली आहे 3 टेबलस्पून पिठी साखर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 3 ते 4 टेबलस्पून पिठी साखर मी याच्यामध्ये वापरलेली आहे. पूर्ण आवळ्यांना व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित साखरेमध्ये कोट करून घेतल्यानंतर आपण ते चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठी साखर जास्तीची असेल तर ती निघून जाईल. आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये मिळणाऱ्या आवला कॅन्डी प्रमाणेच ही आवला कॅन्डी बनवून तयार आहे. अतिशय गोड आणि मस्तच झालेली आहे. तर ह्या तुम्ही एखाद्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवा, महिनाभर चांगल्या टिकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.